सर्दी झाल्यानंतर लहान बाळाची काळजी कशी घ्यायची याचे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. 3 उपाय आहेत. ते मी तुम्हाला सांगणार आहे की ते कसे असणार आहेत ते. त्यातला एक मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेली आहे त्याच्यावर, की विक्स कसा बनवायचा घरच्या घरी घरगुती पद्धतीने. तर ती तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि दुसरी जी आहे ते म्हणजे जायफळ. जायफळ हे आपल्या घरी अवेलेबल असतंच. आधीपासून आपली आजी आपल्याला देत आलेली आहे. आजी, आई आपल्या घरात नेहमी जायफळ असतो. जायफळचे फायदे खूप जास्त आहेत. जायफळाने झोप छान लागते, डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगली होते, स्किन चांगली होते, इम्युनिटी सिस्टीम वाढते आपली. ते एवढे सगळे फायदे आहेत जायफळचे. आणि आपल्याला हे एक लक्षात गोष्ट ठेवायची आहे की ते 6 महिन्याच्या वरच्या बाळाला आपल्याला द्यायचं आहे. 6 महिन्याच्या आतल्या बाळाला आपण जायफळ देणार नाही आहोत. जायफळनी डायजेस्ट सिस्टम पण चांगली होते. सर्दी झाली असेल तर गरमी तयार होते, त्यामुळे त्यांना सर्दीचा त्रास कमी होतो. तर ते आपल्याला द्यायचं आहे त्यांना. पण ते आपल्याला 0.5 ml जे आपल्याला औषधं द्यायचे जे एक मेजरमेंट असतो, त्या मेजरमेंटमध्ये मोजून जरी तुम्ही दिलात तरी चालेल. एक 0.5 ml ते द्यायचं आपल्याला. ते रोज जरी दिलं तरी ते चालेल लहान बाळाला. कारण पृथ्वी आमची रोजच पिते. आणि विंटर सीझनमध्ये, हिवाळ्यामध्ये तर खूपच चांगलं असतं जायफळ रोज देणं. ते थोडं थोडं द्यायचं आहे, पण दिवसातनं एकदाच द्यायचं आहे आपल्याला ते. त्याने बुद्धी पण वाढते, इम्युनिटी सिस्टीम तर वाढते. तर आपण ते बघूयात की ते कसं द्यायचं आहे ते. इथे मी सानेवर जायफळ उघळून घेणार आहे. जायफळ आणि सान मी व्यवस्थित छान धुवून घेतलेली आहे. आणि हे प्यायचं पाणी आहे जे मी वापरणार आहे. तर आपल्याला एक 2-3 फेरे व्यवस्थित करून घ्यायचे आहेत असं पाण्याचे. 2-3 फेरे म्हणजे ॲटलिस्ट इनफ झालं पाहिजे ते. आणि मोजण्यासाठी जर म्हणत असाल तर मी हे औषधाचं जे असतं झाकण ते वापरते. हे 0.5 ml आपण देणार आहोत. आणि तुम्ही बघत असाल माझं जायफळ हे अर्ध झालं आहे उगाळून देऊन. तर हे मी नेहमी देत असते पृथ्वीला. मी सगळ्यात आधी इथे पाणी मोजून घेते. एक 0.5 ml असं घेतलं. आपण ह्याच्यात सुद्धा डायरेक्ट काढू शकतो, पण मी चमच्यात काढते, तुम्हाला दिसेल की नक्की किती निघाले. एक 4-5 फेरे खूप होतात जायफळाचे. हा जायफळ नंतर व्यवस्थित धुवून परत ठेवून द्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी एवढं पाणी ॲड करते. हे छान लागतं एकदम. पृथ्वीला तर खूप आवडतं. आता तिला मी हे देते. हे घे पृथ्वी. आता मी पृथ्वीला देते. तुम्ही आता पाहिलं की ते आपण कसं तयार केलं आहे. पद्धत खूपच सोपी आहे. एक 5 मिनिटाचा कालावधी फक्त लागतो त्यासाठी. जर तुमच्या मुलाला टेस्ट आवडली नाही तर एक त्याला भरवल्यानंतर अजून 1 चमचा पाणी तुम्ही देऊ शकता बाळाला. पण मुलांना फार आवडतं ते, त्याची टेस्ट पृथ्वीला तर खूपच आवडते. तर तुम्ही हे नक्की करून बघा. तिसरी जी रेमेडी आहे जी मी तुम्हाला सांगणार आहे सर्दीसाठी, तो आहे तेल. आपण एक तेल बनवणार आहोत. तर जो तेल आपण बनवणार आहोत त्याचे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते खूपच आपल्याला ओळखीचे आहेत. म्हणजे ओवा, लसूण, मोहरीचं तेल. तर हे जे आहे मोहरीचं तेल जे आपण वापरणार आहोत ते एकदम घाण्याचं वापरणार आहोत. रिफाईंड ऑइल नाही वापरणार आहोत. ते एकदम गडद असतं ते वापरणार आहोत. मोहरीचं तेल हे गरम असतं, त्यामुळे सर्दी झाल्यानंतर ते लावलं तर आपोआपच गरमी आपल्यात तयार करतं. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच, बाळंतीण बाईला ओवा हा खायला दिला जातो. त्यांच्या आजूबाजूला कॉटच्या बाजूला लसूण लावले जातात की त्याच्या वासाने एकतर जे जीवजंतू असतात ते येत नाहीत जवळ. परत सर्दी होत नाही बाळाला, आईला.
झाली असेल तर ती कमी होते. तर हे आपण तेव्हा करतो जेव्हा आपण बाळंतीण झालेले असतं, बाळ जन्माला आलं असतो तेव्हा. पण हेच जर आपण आत्तासुद्धा जे उपाय केले, म्हणजे बाळ एक 6 महिन्याच्या नंतर किंवा 5 वर्षापर्यंत किंवा नंतरही, फक्त हा जो तेल आपण बनवतोय तो फक्त लहान मुलांसाठीच नाही तर मोठ्यांसाठी तेवढाच उपयोगाचा आहे. तर आपण ते कसं बनवायचं ते पाहूयात. तेल बनवण्यासाठी जे आपलं साहित्य लागणार आहे ते आता इथे तुम्हाला मी दाखवते. हे आहे मोहरीचं तेल, पण हे लाकडी घाण्याचं आहे, म्हणजे एकदम घट्ट असं आहे, रिफाईंड ऑइल नाही आहे. हे 1 चमचा ओवा आहे आणि 4 पाकळ्या लसूण आहे. लसूण जो आहे तो मी असा ठेचून घेतलेला आहे. आधी आपण ह्याच्यामध्ये तेल गरम करून घेणार आहोत. तेल आपल्याला छान असं गरम होऊन द्यायचं आहे व्यवस्थित. तेल गरम होत असताना गॅस आपण फुल ठेवला तरी चालेल, पण ते एकदा गरम झालं की आपण गॅस कमी करायचा. तेल गरम झालं आहे, मी गॅस कमी करते. गॅस कमी केल्यानंतर त्यात आपण आधी लसूण घालणार आहोत. लसूण ब्राऊन झाले की मग आपण गॅस बंद करणार आहोत. हे बघा आपले लसूण असे ब्राऊन व्हायला लागले. सगळीकडे असा वास सुटला मोहरीचा आणि लसणाचा, असं रेस्पिरेशन सिस्टीम अशी एकदम मोकळी व्हायला लागते या वासाने. मी गॅस बंद करते. गॅस बंद केला की आपल्याला याच्यामध्ये ओवा घालायचा आहे. थोडं कोमट झालं की ते गाळून घ्यायचं आहे. गाळून झाल्यानंतर मग आपण हे स्टोर करून ठेवायचं आहे. जसं लागेल तसं तुम्ही कोमट करून वापरू शकता. आपल्या 5 मिनटामध्ये तेल बनवून तयार होतं. तेल कोमट असतानाच, एकदम गरम नाही, कोमट असतानाच आपल्याला अप्लाय करायचं आहे. लहान मुलांच्या छातीवर, पाठीवर, पायांना असं छान त्यांना अशी मॉलिश करायची आहे मस्तपैकी. त्यांच्या नखांमध्ये असं सोडायचं आहे, हातांच्या पण नखांमध्ये सोडून. जर एकदमच लहान मुलं असतील तर त्यांना मिटन्स घालू शकता तुम्ही. मोठ्या मुलांना हाताला लावायची एवढी गरज पडत नाही, तर तुम्ही ते अप्लाय अशा पद्धतीने करू शकता. मोठ्यांनासुद्धा तुम्ही हे तेल वापरू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लहान मुलांना जे आपण मॉलिश करतो तीसुद्धा या तेलाने करू शकता. फक्त चेहऱ्याला आपण हे अप्लाय नाही करणार कारण त्यात लसूण आहे म्हणून. पृथ्वी माझी 4 वर्षाची झालेली आहे, पण तिचीसुद्धा मी अजून मॉलिश करते. आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून 2दा वगैरे अशी करते. मॉलिश केली की लहान मुलांना खूप छान वाटतं. म्हणजे त्यांना असं वाटतं की अरे केवढं भारी वाटतं आहे. म्हणजे पृथ्वीला जर अशी मॉलिश की तिला खूप आवडतं, किंवा रात्री असे पाय दाबून दिले शेप तर तिला आवडतात. तेव्हा सर्दी झाली असेल तर स्पेशली या तेलाने त्यांची मॉलिश करा. त्यांना खूप भारी वाटेल. मॉलिश केल्यानंतर एक अर्धा तासासाठी तेल तसंच राहून द्या. नंतर मग अंघोळ घालावी. सर्दी झाल्यानंतर अंघोळ करू नये हे जे आहे ते तसं नका करू, कारण जेव्हा गरम पाण्याची वाफ मुलांच्या नाकात तोंडात जाते तेव्हा जे कफ साठलेले असतात ते बाहेर पडायला मदत होते. जर ताप आला असेल तर अंघोळ न केलेली चांगली, पण सर्दी झालेली असेल तर अंघोळ करावी, जेणेकरून त्यांना एक फ्रेशनेस येतो, कफ पातळ व्हायला मदत होते. त्यामुळं अंघोळ घालावी. आणि जर हे मॉलिश ह्या तेलाने मॉलिश करून घातली तर अजूनच बेनिफिट होतात. ओव्याने सुद्धा कफ जे असतात, कधी कधी जर कफ खूप झालेला असेल तर ओव्याचा शेकसुद्धा देता येतो. म्हणजे पुडीमध्ये असं कापडाच्या अशी गुंडाळी करून त्यात ओवा तव्यावर गरम करून असा हळूहळू जर छातीवर असा शेकला तर कफ बारीक म्हणजे पातळ व्हायला मदत होते. तुम्हाला जर ह्या सगळ्या व्हिडिओमधून ज्या मी 3 रेमेडीज तुम्हाला दाखवल्या त्यातून जर तुम्हाला फायदा झाला असेल किंवा होणार असेल, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना ही व्हिडिओ शेअर करा आणि आपण परत भेटूयात अशाच वेगवेगळ्या छान रेमेडीजबरोबर लहान मुलांच्या. तोपर्यंत थँक्यू.